पोर्लचे संसार हिच्चे सुकस समना मोठस मी पोरा असले हिच्चे सुकस समना मोठस मी पोरा असले खेळते लिपोशे घरचे चालात केतना असता उन्मेचे उज्जड कोंकणी चलनचित्र आमचे संसार क्रिएशन आणि तयार केले अದೇ ಮಂಗಳೂರಂತ प्रथम प्रदर्शन इथं लोकार्पण जाता उद्घाटन जाता इथं असेल सगळ्यांसो आमच्या क्रिएशनच्या वतीने हार्दिक स्वागत करून सरळ 15 मिनिटाचे एक जस्ट उद्घाटन सांकेतिक कार्यक्रम हे भाषणाने लंब काय असत नाही ನೇರ ಒಂದು ಉದ್ಘಾಟನೆ करून आम्ही ನೇರ फिल्म स्टार्ट करतो बोळे तसा आजच्या या सरळ कार्यक्रमाच्या अध्यक्षते वचन घेऊन म्हणून मंगळूर RSP संघाचे अध्यक्ष RM प्रभू सर पुढे येवलावे तसंच आमचे मणिपाल RSP महिला वेदिकेचे अध्यक्ष मोहिनी मामी त्यांनी पुढे येवला म्हणून इतरांना तसंच दुर्गापुरम देवस्थान मोगेरू यांचे आडचे मुक्तेश्वर आचार्य रामचंद्र मामा असतात त्यांनी येवले पुढे येवला तसंच RSP संघ कासरगोड जे कुंडेरी जयंत नाईक असतात त्यांनी पुढे येवला तसंच निवृत्त सरकारी इन्स्पेक्टर आमचे तसंच गोपाल नाईक सभा येवला म्हणून इतरांना आमच्या सरळ कार्यक्रम प्रार्थनेने आम्ही आरंभ करतात ते प्रार्थनेमध्ये सुमती कामत आमचे ॲक्टर कोटि सूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा सुरमुनिवन्दित विनायका आनन्ददायक विनायका हे शिवनन्दन शोभानना हे शिवनन्दन शोभि गणेशा पाहि गणेशा विनायका
आणि पुरा एम्प्लॉईज आसा आमच्यात तेव्हा शनिवार आयतार आणि कोरोनामध्ये रजे आसल्या टायमार शूटिंग करून एक मस्त एक साहसा रीतीने एक चलनचित्र घेऊन आमच्या समाजात कोंकणी बदल भाषांत कोंकणी आसा JSP कोंकणींचो चलनचित्र आसा गोवा कोंकणीत आसा बदल आसा तर आमच्या कोंकणीत आमचं चलनचित्र जाल्लें नाटकांनी केल्लें होते एल्लोडी अंतोंदी बंटगल्ला होते देवळांत स्वामीजी ಚಾತ್ರ ಮಾಡ್ತಾಗ ಹಲವಾರು ನಾಟಕ ಬದಲ್ತಾರೆ आणि प्रार्थना के मस्त ग्रँड करता ग्रँड ओपनिंग म्हणजे शो म्हणजे पण नाही करता तसं एक कार्यक्रमात मस्त बोलायचं मस्त असं कारण 2 वर्षाची कथा मस्त असं बोलायला आज बोलायला टाईम आहे कारण मी पण पिक्चर बघलेली आमचे भाषण ऐकलेले नाही गोष्टीमध्ये सत्गमय तमसोम ज्योतिर्गमय सगळे पिक्चर सांगितले एक ह्या एक आमच्या समाजाच्या आमच्या भाषेने फर्स्ट टाइम एक वेंचर संदीप कामाचं ग्रुपान केलं आहे बारी एक 2 वर्षाच्या कोरोनाचं एक संदिग्ध परिस्थिती सुद्धा निराशादायक भावाने सुद्धा निर्बंध आम्ही सगळे 2 वर्ष कितला सफर आसा त्या फील्ड ह्या फील्डमध्ये अशाच असताना आमचे यंगस्टर्स पुरा मस्त सफर असतं तेव्हा काय एकदम झालं त्या पिरियडात तो तशाला पिरियडात एक धैर्य करून एक पिक्चर काढला त्यावर काहीतरी फायनान्शियल बॅकग्राऊंड हेल्प काढला म्हणून एक मला धैर्य करून धैर्याने उतरला संदीप कामत आणि त्या केल्ल्या पिक्चर एक सक्सेस होऊन चुकवून एक अडीच बघितलं कोणी असतं त्यांच्या भावाने त्यांनी चुकवट व्यक्त केला अभिप्राय भारी चुकवटाईचा पिक्चर म्हणून हे एक संतोषच विचार त्यावेळी मुख्य होते असं मी संदिग्ध परिस्थिती अशा एक वेंचर करून आम्हाला सगळंच समाजाचं एक आमची भाषेचं एक केवळ आमचा समाज दुसऱ्याच स्वतः राजापुरा सारस्वतची कोंकणी कशी असा म्हणून एक जनांचे परिचय करले मस्त सहाय्य करताना ह्याचं आमच्या तुमच्या सगळ्याच्या प्रमाण अभिनंदन करतात सर आमचेच सारस्वत बंधू कासरगोड चिन्ना आणि हे गाळी हे वागवायचं होतो मी स्पेशल केलं त्यांना तर मी तेव्हा ह्यांचं सांस्कृतिक कोंकणी सांस्कृतिक राजधारी त्याविषयी बघत असा त्यांनी मी सांगायचं होतं घर कोंकणी म्हणून त्यांच्या पिरियडात कितल्या कोंकणीसाठी त्यांनी काम केलं म्हणून मला सगळे घेऊन पार्टिसिपेट केलं आहे तसंच आमचे बाळी कोंकणी पेपर एक पडियाळबाई खबर म्हणून एक सक्सेसफुली इतल्या वर्षाचे 17 वर्ष म्हटल्याने रन करत असते एक अभिमान विचार तेव्हा एक आमच्यावर प्रीतीने आमच्या समाजाच्या प्रीतीने आमच्या भाषेच्या प्रीतीने आज जायचो थँक्स आमचं तुमच्या सगळ्यांच्या परवाहून अभिनंदन करून मी हे मुक्तित्व आम्ही निराशा भावना म्हटल्यानं नकारात्मक चिंतन केल्यानं सकारात्मक करून आम्ही एक चुकट उद्देशाने उतरल्यानंतर देवाचा अनुराख्यात आस्था म्हणून त्यांनी केलं तरी ह्या जाता पुढे तो देव उज्ज्वल भविष्य ठेवून त्यांच्या मुलाखाने चुकट काम समाज करा म्हणून प्रार्थना करून माझे कष्ट कसले म्हणून केलेल्यांक गोत मागीर पळयतल्याक कळना पळयतल्या एक दुःख कसं म्हणल्यार दूख दिवका न्हू जाल्यार भितर हांव उडपांत तुमगे कार्यक्रमाक आयिल्लो हांव देवाले बरें मागला राजापूर सारस्वत कोंकणी भाशे खातीर म्हाका अपार जाल्लेले गौरव आसा आनी हे भुंयतून ते भाशा धाकल जावं काम आसा कोणेंय हेल्प करनाचें म्हाकोच बट राजापूर सारस्वत समाजाच्या हांगा संदीप बारी हेल्प केला आर्थीक जावन हेल्प केला जाल्यार मी ताका एक सिनेमा करूं जाय हे परमनंट हेल्प म्हणले चिनकता न्ही केलो पटे हांव सिनेमा करता जेन्ना एक पटी दिता तुका सिनेमा करूंक तितलें मागीर तुका ते सेट गुण थंय पळयलें तेन्ना आपणे काम ना हांवें म्हणलें सो पळयतले पळोवचें काम करतले करचें मागीर कसं म्हळ्यार हे सिनेमा चांग की वायट की इट इज एंटायरली डिफरंट हे आमगेले समाजाचे एक सोत्तू म्हणलेलें त्या कारणा खातीर तुमी सिनेमा पळय चांग सिनेमा म्हणून संदीपान खंयी सांगलें ताणें सिनेमा केला हांव उजवाड सिनेमा करतना हे बेस्ट फिल्म म्हणून हांव सांगलें हांव केला तितलेच जेन्ना पळयला
या सिनेमा उजवाड नाही काळो कोण सांगितले असेल हांव संतोषार काण घेता म्हाका एका गोष्ट कसं म्हळ्यार कडेन तुगे बायलेले काम करून बँक आशिल्ली इतलेच तें एक प्लस पॉयंट कळ्ळें जेन्ना मी ताका देवा देईल ते हेजे न्ही ते म्हळ्यार ताका तुमी पूर्ण हेल्प केला म्हळ्यार हें आमचे संसार म्हळ्यार आमचे म्हळ्यार तुमी न्ही हें आमी पुरायलें 42 पंगड कोणा कोंकणी उलयता की तांगेर ते आमचे संसार म्हणून लायक नांव दवरलें आमकां नाका म्हळ्यार ताणें आमकां सेरसून घेतला सो जेन्ना मी ते सिनेमा बरे जावो मागीर केन्नाय कशें म्हळ्यार आमगेर चेडूं आमकां चंद हेत्त वरेगे हेगडो म्हूण तूं म्हणटा न्हू त्या खातीर तूं केल्ले सिनेमा तुका चंद जेन्ना मी आमगेर समाजाचे हे आमगेर म्हळ्यार RSP समाज समेत आमी केल्लें कोंकणी काम आमकां चंद जाल्यार आमकां आमी सपोर्ट करपा शिवाय तमीळ भाशेक काही तेलुगू भाशेक आमकां सपोर्ट करना तुमी त्या मना वरका फस्टाक कोण करताली तुमी कोणें केलें की उपेंद्र रोमान केलें आनी केलें कोणें कर न्ही आमी जेवण केलें आर्ट फिल्डांतूं संदीपान एक धैर्य केलें ज्या निमित्त आमकां एक पर्यंत कसं म्हळ्यार तुमी एक 10 जणांना सांगून त्या 10 जणांना आनीक 10 जणांना सांगून मुखांतर हें कोंकणी सिनेमा ह्या गोंयत घट्टी रावता मात्र म्हाका एकच देवाले मागच्या आश कसं म्हळ्यार त्या दिसा सांगला हें एक स्टेट अवॉर्ड मेळच्याक एक पॉसिबिलिटीज आशिल्ली सिनेमा कित्याक म्हळ्यार कल्चरली रीच आशिल्ली ते जावो संदीप आमगेर समाजाचे एक बेस्ट रिजनल डायरेक्टर म्हळ्यार एक म्हाका मेळ्ळा ताकाय मेळटा म्हूण सांगून देवाल्या आनी ताका जावपा गेलें काम ताणें कसं करता म्हणून अशी बसून काय कांद्यार हांगसर घालून बोवल्यार काय मेळना ताका ताजे जाल्यार रूट पुरो आसा कसो पुरो करता म्हणून ताका हांव सांगलां तूं एक फावटी कॉन्टेक्ट करी म्हाका सांगून 2 की 3 म्हयने जाले न्हू रे देवा देन आज ताज्यान कॉन्टेक्ट करी भविष्यात कोत्ताच दिसता मिगेल्या पयशे चेड ऑल द बेस्ट काय भिवू नाका तूं कसले भिवू नाका करता वच उलयता आसता काम करता आसता हांव ह्या गोंयचो वांचूची खुश ना ती लोकसंख्या म्हणून हांव बायतूच धरी हांव मगे इतलें काम करता गेलो आतां सगळो पिशे म्हणला वय म्हणलें काम करता गेलो पिश्यापण आसल्यार मात्र ते जिवनांत कसले करूंक साध्य तुमी केन्ना म्हणटा सर हे पिस्सो म्हणले तुका ब्रँड आयले तूं सक्सेस म्हणले जाल्यार देवाले मागचे तुका आनी खंय चड पिशापणांचो येवो म्हणून तेंचे आर्ट फिल्डांत पुरान येवो आनी खंय छान तुगेले समाजा खातीर काम करचे नमुन्याचे शक्ती आरोग्य देव दिवो म्हणून सांगून हांव इतली जाणां परत हांव तुका मागता यू आर वन ऑफ माय फॅमिलीज आमचे संदीप कामत मागीर फिल्म येता म्हणून टीजर्स ट्रेलर पुरा वॉट्सॅपार पुढे येतना हांव कोणाला की संदीपाला नंबर घेवन ताका कॉन्टॅक्ट करचो प्रयत्न केला इतली बिजी आशिल्लो करता जाल्यार ताणें इमिडिएट रेस्पॉन्स दिवन आमगेल्या कोरियल खबरे तरी माहिती दिलेली वयता आमी त्या कोरियल फ्रंट पेजार आमी फायस केला त्याच नंतर आमगेलो एक संबंद वाडलो कोंकणी आमगेली भास पण तो RSP GSP क्रिश्चन म्हणना सिनेमा मध्ये थोडं सांगलें समुदाय उलयता ताणे मागीर ही आमगेली भास म्हणून मी काम करता शिवाय आनी तुका कोणी मेळटा खंडीत ना जाल्यार आनी मुखावेल दिसान तो मेळूंक पुरो हांव पेपर सोडून 15 वर्स जाल्यार फर्स्ट इयर कशी स्ट्रगल करता ते स्ट्रगल आधी चालू ताणे मागीर ही आमगेली भास म्हणून एक भरम आशिल्ले निमित्त आमी हें काम करचें संदीप कशी चालू देवला ताका संपूर्ण म्हणटा श्रेय मेळ्ळें आनी एक 4 फिल्म करचे तसो जावो कित्याक म्हळ्यार आज आमी शॉर्ट फिल्म्स मस्त पळयत आसता ना इथं सांगता म्हळ्यार आतां हांव तमीळ ना मलयाळम ना जाल्यार हांव फिल्म पळयता नेटफ्लिक्सार हेजेर पळयता आमी करता जाता सबटायटल सगळें तशीच कोंकणी तसो करूंक साध्य आसता म्हळ्यार म्हगेलें टॅक्निकली स्ट्रॉंग आसता एडिटींग आसता करूं डायरेक्शन आसता करूं फोटोग्राफी आसता एक्टर्स पुरो मेळटात जाल्यार तांकां कशी यूज करचे ताजेर बंदून आसता म्हाका दिसता तसो एक 4-5 फिल्म तूं काडटा नेटफ्लिक्स की तेंच्यार परत येता OTT तांतूं येवचें तशें जावो म्हणून बरें म्हाका म्हगेले 2 उतरां ಕೆಲಸದ ಪುರಗಣ್ಯನ್ಸ್ ನಮಗೆ ಪುರ ಅತಿಥಿಸ್ ಮತ್ತೆ ನಮಸ್ಕಾರ ಸಂದೀಪ್ ಕಾಮತನೇ त्याने सांगलेली 1.5 वर्सांनी ह्या केल्ले सरी फिल्म शूट केलो 1.5 वर्सां भितर त्याने फिनिश केली सरी तसं आम्ही लास्ट मार्च आमी अनुवाद केल्लो
ಬರ್ತದೆ ಪೋಸ್ಟರ್ ಬಿಡುಗಡೆ ಕೆಲ್ಲ ಮತ್ತೆ ಪರಂಚಿ ನಮಗೆ ಮಾರ್ಚಿನ ನವಂಬರ್ ಅಕ್ಟೋಬರ್ ಆಡಿಯೋ ಲಾಂಚ್ केला तितला फास्ट करून फिनिश केली सांगले कोरोनाचा टाइम आहे बेगे कोण करतो रजा गावसा तोंदने आराम करूया आणि पुढे दिस असा हणात बेस्ट नाही त्या टाइम यूज करून ठेवून त्याने फिल्म फिनिश करण्याचा प्रयत्न केले त्यांच्या जीवनात अनेक असलेल्या फिल्म आमच्या समाजाचं देऊन शक्ती सामर्थ्य देऊन दे त्यासाठी त्यांनी झिरो सुरू शूट केलेलं ह्या फिल्म उतरलेलं केलं त्यास त्यांच्या देवाचा अनुग्रह हवा हिरियचा अनुग्रह हवा म्हणजे त्याचं एक धैर्य हवं त्या धैर्याचं मेच्चर संधी कामात त्यांच्या टीम होते म्हणजे त्यास मस्त सपोर्ट दिले आमचे पुंडलिक मामा होय त्यास बॅकबोन त्यांनी प्रवाहांचे मस्त सपोर्ट केले आम्हाला काय किटुटला कप त्यांनी फोन केले सपोर्ट हवा त्या पुढं सांग आणि त्यांनी किटुटला कप त्यांनी त्यांचा प्रयत्न पुंडलिक मामा सो माझे स्पेशल नमस्कार बट मला माझं बर्थडे सर प्रत्येक कोटी फर्स्ट विश ಅಂತ ಕಾಸರತ್ತೆ ನಾವು प्रथम वीक मी घेतला भेटला आणि वेंकटेश मामा सरांनी 15-20 वर्षाचं सगळ्या फेमस कॉम्पिटिशन डेली एक एडमिट जीएसटी त्या टाइमला ಕೊಟ್ಟು ಕೆಲಸ काम केलं बिझनेस मार्गावर केलं काम बट त्या त्याला विषय बट आज सगळं विषय काय सर संदीप कामते काय आमच्या संस्थाने ट्रीट केलं असतं ते आहे ही इतकं थांबवलं नव्हतं मी आता कसं जिल्हा म्हणजे आता आमच्या मायगावर त्यांचे तिथले मी काय म्हणते त्यातले रिक्वेस्ट करतो ना त्या फिल्म सपोर्ट दिसलं त्यात तुम्ही एक जी एस टी करून तब्येत करून एक मदत आहे एक अध्ययनमध्ये सगळे जोडलं नाही आमचे समाजाचं तसंच ह्या फिल्म चौकटातून पॅटर्न दिसतं तुम्ही ह्या कन्नडचं डबिंग करून बरंच असं आमच्या समाजाचं एक फिल्म फर्स्ट टाइम आयुष्यात असं आता पुढे मस्त फिल्म येऊन दे मस्त फिल्म करून शक्ती संदीप आणि इतरांचं शक्ती देऊन दे आम्हाला कसं केलं आमच्या हिरिय व्यक्तीचं आशीर्वाद ह्या कलाकारांच्या केद्दो असं दे मग त्यांचा मार्ग जाऊन दे म्हणजे प्रत्येक विषयांत संदीप कामात सक्सेस होऊन दे सक्सेस केद्दो पोहोचतो तुम्ही सक्सेस आमच्या समाजाचं नाव ऐक्यचं नाव सर पहिला भाग विषय असा तुम्हाला ऐक्य आमचं एक बोलायचा अवकाश दिला सर धन्यवाद ಅಂತ आणि ಇದು ಬೆಳಗಾಂ ಅಂತ आणि बेंगळूर मागे बॉम्बाईच्या बोळीत सुमार जण बघून गेले त्याचं त्याच्या अम्मा येईल बघूली बाबाने त्यांनी बघून सांगतो तुम्ही काय येतात म्हणतो तसं बोलल्यानंतर तुम्ही सांगा ना फिल्म टाकीतात बघून प्रोत्साहन करला मूवी अगेन बघलो एकदा like movie like Jalsa and all the best amche has movies thank you short film आमच्या भाषेने आलेलं आहे प्रथम चित्र यशस्वी गावंदे तसेच तुमच्या प्रयत्नातून एक स्फूर्ती घेऊन आणि तिथली फिल्म येऊन दे सांगा मी प्रार्थना करतो मस्त लागेल सर मस्त सगळं सर आमच्या कॉर्डिनेटर तुमच्या टीम येऊन आम्हाला एक फिल्म बघून चान्स दिला मस्त थँक्स आमच्याकडून अभिमान येईल सर मस्त सगळं सर पूर्ण टीम असं ऑल दी बेस्ट थँक्यू संदीप अँड टीम ग्रेट जॉब बाहेर लाईक कोणते सिलेक्शन ऑफ द लोकेशन असून फोटोग्राफी डायरेक्शन सिलेक्शन ऑफ ॲक्टर्स फर्स्ट ॲक्टर्स त्यांचे परफॉर्मन्स लाईक जाल सर ऑल द बेस्ट फॉर युअर फ्युचर एंडेवर वंडरफुल मूवी ब्यूटिफुल लोकेशन मस्त खुशी झाले प्राऊड टू बी एन RSBN आमचे संसार एक बरे प्रयत्न आम्हाला संदीप कामत गेला निर्देशनारी एक फर्स्ट फिल्म ताण काढला लायक भविष्य असं आणि काही टेक्निकली भारी उत्तम जाऊन काढला फोटोग्राफी असच्या पुरं साऊंड असच्या पुरं बरेला झाला बरे मागता आणि फिल्म ಅಂತ ಕಸಲ ಗ್ಯಾಸ್ ಅನ್ಸ ಪೂರ ನಮಣಿಚೆ ಆಯ್ಲಸ ನವ ರಸ ಪೂರ ಆಯ್ಲಸ ತಂತ ಮಗೆ ಕಾಮಿಡಿ ಸ್ಪೆಷಲಿ मस्त चकोडोण आयलस मगे त्यांत बद्दल कसालाक फिल्म ಅಂತ व्यवसाय पुरव आयलस त्यांत एक प्रोफेशनल ॲक्टर आणि कसं ॲक्ट करताना त्यानमणे आयलस अंत
थँक्यू. बेस्ट इम्प्रेशन हे फर्स्ट फिल्म RSP कोंकणींत पूर दृश्टीर चोकोडदल आसा. थँक्स टू ऑल द कन्सर्न. ते मूवी आणि कॉमेडी लायक अंते आणि सिनरियोचो कोटन अगेन सो लायक दल्स एक्टिंग चोकोट फिल्म एक्टिंग फोटोग्राफी कोरियोग्राफी डायरेक्शन पुरा सामाजिक हळ्ळीचं पिक्चर आमच्या भाषेने मस्त लायकलसा. ऑल द बेस्ट फॉर द टीम. ऑल द बेस्ट फॉर फ्युचर मूवीज. आमचं संसार आमच्या RSB समाजाचं प्रथम सिनेमा मस्त लायकायचं. चकोट कॉमेडी तसेच दुःखाचा विचार मस्त लायकायचं आणि को असले फिल्म मस्त येऊन दे आणि अग्गे चकोट होऊन दे म्हणून देवा फिल्म मागतात. सांगता मी कॉमेडी होती थोड्या बायस रडेला तो कथा लायक कथा एक एवरेज एवर होती तर आणि को नीड्स इम्प्रूव म्हणून सांगता मी आणि को चुकोट रितीर काढा तर आजचा फर्स्ट हेवर अटेम्प्टर चुकोट जायचं पिक्चर. थँक्यू. कसं ते फिल्म हां चौकट झालं सर. फर्स्ट अटेम्प्ट व्हेरी सुपर झालं सर. तुमची ॲक्टिंग सुपर झालं सर. चौकट झालं सर. ऑल द बेस्ट. कंग्रॅच्युलेशन सुपर झालं सा. मी बघलं कॉमेडी अँड सस्पेन्स गुड लाईक सर. हां दिस इज रमेश नाईक. हां मला थोडे हे फील्ड थोडे एक्सपिरियन्स असा. नंतर मंगळूर मी फिल्म इंडस्ट्रींत आणि सिरियल थोडं वर्क केलं सर. सिनेमाटोग्राफी इज गुड. म्युझिक इज एक्स्ट्रीम गुड. सिंगर्स आर रियली वेल. ॲक्टर्स आर परफॉर्मड रियली वेल. खरे खंय थोडं हे झालं म्हटलं तर हे संस्कृतीचे आमचे संस्कृतीचे डॉक्युमेंटरी सगळे झालं. आता फर्स्ट फिल्म ओके. नेक्स्ट फिल्म करताना हे नेक्स्ट जनरेशन ऐका ना. हां तुम्ही नवीन प्रयोग करले थोडे फास्ट असले आणि नवीन एक्सपेरिमेंट केलं तर होता. नाहीतर हेच केलं तर तो आता त्यांच्याकडनं काय असतं स्पायडरमॅन बघूया ते बघूया हे बघूया म्हणून ते प्रयत्न केला नाही. आमच्यात भरपूर टॅलेंट असं ह्यात दिसता कळलं नाही. सिंगर्स आणि सिनेमॅटोग्राफी कॅमेरा वर्क हे पुरा लायक असा. एव्हरीथिंग इज गुड. काय थोडं हे झालं म्हटलं तर स्टोरीन तर थोडं स्लो झालं कळलं नाही. एक पॉईंट थोडं लॅकिंग झालं स्लो झालं थोडं ते थोडं हे केलं तर झालं. गुड लक. अग्गे ॲक्टर्साच्यो भारी चकोडी आसा काम. हे आमचे संसार हे पिक्चर पळयतना माझ्या आमच्या बाल्याचे आमच्या गावाचे आठवण आसा. गांवांत गेल्या आठवण आसा. आमची भाषा आमच्या भाशेवर प्रेम देशाच्या प्रेम परस्पर कुटुंबान आम्ही अविभक्त कुटुंबात परस्पर प्रीत कशी आसा म्हणून ते एक दाखवून दिला. अग्गे तुमच्या टीमाने भारी चकोड ॲक्टिंग केलं. प्रत्येक त्यांच्या रोल असं न्याय दिला म्हणून मी सांगता. असलेच एक पिक्चर सिनेमा आणिको चकोड येऊन दे तुमच्या टीमर्स आणिको असले चकोड पिक्चर ಒಂದೇದು ಚಕೋಡ್ ಒಂದು म्हणून या मस्त विचार. थँक्यू. खुशी झालं बघून. एक कथा होतं सध्या एक करेक्टून केलं जातं सो आम्हाला भारी खुशी झाला. थँक्यू. सिनेमा इंडियात सुरू होणं एक 110 वर्ष झाले तरी आमचे RSP समाजाची एक फिल्म आयले 110 वर्षांत भारी संतोष येयला सा. चकोड ॲक्टिंग पुरा ಎಲ್ಲ ಆಯ್ಕೆಲ್ಲ सा. ಚೂರು ದೇವಸ್ ಇಂಪಾರ್ಟೆನ್ಸ್ ಚೂರು ನೆಕ್ಸ್ಟ್ ಸಿನಿಮಾ ದೇವಳ ಓಕೆ ಓಕೆ ಓಕೆ. पिक्चर लायक उंते मागे वंडरफुल परफॉर्मन्स. नेक्स्ट पिक्चर करताना आम्ही येऊन पार्ट करता. होय आम्ही नेक्स्ट
फिल्म करतात या तेदा आम्ही येऊन पार्ट करतात एंड ह्यूमर उंते आमच रेडिलेनी हंसलेनी तसेच प्रत्येकल्याचे ॲक्टिंग बारी लायक जलसा सिनेमाटोग्राफी उंदे मागे डायरेक्शन उंदे बारी एक चकोट जलसा ಒಟ್ಟನಿ ಚೊಕ್ಕೊಟ್ಟು ಕೆಲಸ ನಿಂತೈತೆ ಅಣಿಕು ಪುಡೆ ಕಾಡೊಂದು ಎಸೆಚ್ ಪಿಕ್ಚರ್ ಅಣಿಕು ಅಣಿಕು ಆಮचे समाज उदार ಒಂದೇ ಅಂತ सांगता सर थँक यू ऑल द बेस्ट पुरा टीम असो असत आमच्या दातीन आणि खूप पुढे पिक्चर येऊन दे पण ऑल द बेस्ट पिक्चर लायक आसा बट मी सांगायचे जाल्यार तर इंगड भाशेंत हे पिक्चर येवचे चान्स आसा तितला लायक करून कॉमेडी सांसारिक होऊन बार लायक करून सांगले आसा बार लायक पिक्चर मात्र थँक्यू मस्त लायक ಅಂತೆ ಸೀನರಿಗೆ ಲೈಕ್ ಫೋಟೋಗ್ರಫಿಗೆ ಸೂಪರ್ ಅಂತೆ ಆ್ಯಕ್ಟಿಂಗ್ ಬರ್ ಲೈಕ್ ಎಲ್ಸ ಫಸ್ಟ್ ಮೂವಿ आमचेंत मस्त लायक एल्स असेचेल मानिकू लायक मूवीज होंदे ऑल द बेस्ट टू द टीम मागे एक हल्लीचे सोडर लायक करून दाखयलें आसा ते फोटोग्राफी मस्त लायक जालें आसा म्हटल्यार आतां धाकल्यान सगळे आमच्या आदीले जनजीवनागे गोंतसन नाही त्याच एटलिस्ट ह्यांत बघताना आमच्या आदीले जनरेशन्स पुरा कसे होते मागे आतां हे बेळे कसे बेळेंचे गादे बेसाय पुरा एक साधारण एक आयडिया येता बघताना इट्स व्हेरी नायस अगे ते इकडे तुम्हाला देशभक्ती आलं सा मागे अगे आम्ही अद्य कसं बघताना गाद्याचे ते केलं अखेरीस ತುಂಬ ट्रॅजेडी झाले कसे ऑल द बेस्ट अगे चकोळ्याचं अगे असं चकोळून जायचे आमच्या समाजाचा प्रप्रथम एक चलनचित्र आमचा संसार मस्त कोण जर निरीक्षक ठेवलं नाही तर निरीक्षेचं मस्तच आई एक उन्नत स्तरावर झालं असा बघून भारी खुशी झालं आहे त्यात स्पेशल होणं पांडुमामाचे एक हास्य सन्निवेश नाहीतर भव्याचं ॲक्टिंग भारी भारी चवट होत आहे मग आमचे हिरोन असलेले रोहन यांचं भारी ॲक्टिंग भारी चकोडलं आहे मग अग्यांचं एक हायलाईट कसं होतं ना एक फोटोग्राफी बारीक चकोटचं फोटोग्राफी खंयच्या एक फिल्म असं एक कन्नड ಒಂದು हिंदी फिल्म असं उणं नसल्यासारखे एक फोटोग्राफी भारी खुशीचं झालं भारी चकोट झालं भारी आनंद झाला त्या बघून असं आणि मस्त फिल्म काढूनचा योग से संदीप कामत ह्या गावंदे चकोटीचं नाव घेऊन दे मग रोहन होऊन दे भव्या होऊन दे ह्याचं एक चकोट एक भविष्य गावंदे म्हणून सांगा ना मग आमचं एक सुभाष मी सांगत दाखवत चकोट झालं असा लायक झालं असा सुरुवातीच्या पिक्चर मस्त खुशी झाला असा संसारांत झाले पुरा ಒಟ್ಟು दैवदेवांचे पुरा लायक झालं असा मस्त लायक झालं असा पुढे असंच होऊन दे तुमच्या संसार चकोट करा असलीच पिक्चर मस्त येऊन सी तुमच्या अभिवृद्धी हे होऊन जाय आमच्या समाजात मस्त अभिवृद्धी होऊन जाय लायक झालं आहे पिक्चर तुमचं ॲक्टिंग लायक झालं आहे तुमचं भावच त्यांचं पांडव मात्र उत्तम अत्युत्तम झालं मला पुरं शांत तोंदर नाही पिक्चर मास्क खाल करा आणि बोला पिक्चर लायक म्हणता मला हव्यासारखी कथा ऐकून खुशी झाला लायक झाला हागे खुशी झाली धन्यवाद लायक झालं तर पिक्चर त्या भूताचा पार्ट तर थोडा भाई नमस्कार त्या कॉमेडी सीन सगळे मस्त लायक होतं फिल्म लायक होतं थँक्यू ऐकून ह्या दिवसा लायक मेसेज असा ह्यांत आणि 4 जणांनी पैशानं बघूनच्या फिल्म ह्यान चित्रीकरण केलं पावड पुरा आमच्या बाल्य संबंध पडायला पावड झालं नाही एकदा बाल्यच जाऊन आल्यावरही झालं इडी आमच्या संसार टीमच मी बेस्ट विशेष त्यांचा आणि को असला फिल्म आमच्या समाजाचं संदेश लायक संदेश देवते फिल्म एवढा म्हणून आशा करीत तुम्हाला सक्सेस गावाने म्हणून सगळं केलं अग्गेनी पूरा ॲक्टर्स लायक केलं डायरेक्शन फोटोग्राफी एव्हरीथिंग इज गुड थँक्यू वंडरफुल मूवी बहुशा ह्याचं विवराने सांगत गेलं तर ह्या मूवीच्या टायमाच्या चढ सांगायला लागता अदिल्ल एक दक्कल तिरळ घेऊन आमच्या समाजाच्या ಬಗ್ಗೆ असं इतल्या विवराने देतात म्हणून आम्ही यावरला नाही एक 2 सिनेमॅटोग्राफी ह्या मूवीचं होणे नाही वंडरफुल तिथलं एक प्युअर
आणि खैलो एक चढ म्हणून आहे, खैलो उण्या म्हणून आहे सा ॲक्टिंगच शंकर मामाचे संदे ते कॉमेडीचे सीन संदे ना दखलं कॅरेक्टर शंकर मामाचे आणि अक्काचे कॅरेक्टर एवढे दखलं कॅरेक्टर कितलं जागृती देऊन ते बाहेर काढलं सर ते ओरिजिनल ॲक्टर नाही होत नाही मला ह्यांत कोण आणि आउटपुट इज वंडरफुल मग ह्याच्याविषयी डिटेल होऊन मी संदीप मामाला मेसेज करता बट मूवी आम्ही एक्सपेक्ट केल्याच्या म्हणून कितलं हां लाईक केलं जातं म्हणजे ह्या प्रयत्नाचं अग्गे जणांचं एक हॅट्स थम्सअप भारी चोगोट होता त्यानं मला मस्त अट्रॅक्शन झालं त्या पुरं ओल्ड गॅस लाईट ठेवलेलं घरा भितर त्या ओल्ड एकदम ट्रेडिशन हळलीचं नॅचरल हे होतं त्यांचं आणि त्यांचं ॲक्टर्स पुरा एकदम काय फॅशन मेकअपच इम्पॉर्टन्स नाही होतं नॅचरल एकदम ॲक्टिंग आणि एस्पेशली ते हे घरचं कामाचं रील ते घरी जाऊनचा गादन गावचा सीन त्या चणांचं स्टाईल बोळांचं स्टाईल मस्त होता आणि गादन त्या पूजा करूनची अगदी पुढल्या शेत त्या सुमान पूजा करून घरी वरांचं मग ते शेत बडेवचं त्या आदिल्ला पुरा आठो आता कोणाच सांगलं ते बिलीव करीत नाही आता दाखलं सांगलं काय जोक सांगता कसा करता म्हणून मग भारी चुकटायला असं पिक्चर भारी खुशी झालं अशाचे नावे फस्ट प्रयत्न चोगोड जालसा ತಂಡचे पूर्ण जणांच्या पूर्ण सदस्यांच्या ॲक्टिंग लायक असा आणि आमच्या संस्कृती तळशेंचे प्रयत्न केले आहेत व्हेरी गुड स्टार्टअप नेक्स्ट आता आणि असले मूवीज येऊन दे म्हणून आशा करतो थँक्यू मस्त लायक जालं ते मूवी असले फर्स्ट टाइम बघायला आमच्या जातीन तितल्याक घेऊन ते म्हणून गोत नाही ते आधीपासून आणि कॉमेडी मस्त लायक झालं पांडू मामाचे भारी लायक जालें आमचें भाशण तो इतलो लायक मूवी येयल्ले भारी खुशीची संगती तेव्हा पांडू मामाचे जोक अंतू हसन हसन पोट दुखला मस्त इतलो पुरो विषय आसले फर्स्ट टाइम कळलेला मस्त थँक्स मूवी केलेलेंच First of all, congratulations to all Amcha Samsara team. Sogod also movie. Especially like the comic timings. Sogod झाला and आमच्या भाषे एक बिग स्क्रीन अंत बघूला खुशी होता ऑल द बेस्ट फॉर नेक्स्ट प्रोजेक्ट वेल डन कॉंग्रॅच्युलेशन आमचे जण आमची भाषा तसं म्हणून आमचा संसार आधी आजच्या दिवसाआधी आम्ही काय पिक्चर बघला हां त्यानंतर सगळ्या टीमांनी त्यांचं बेस्ट एफर्ट घालून सपोर्ट रेट त्यांनी रिझल्ट येसारखे तुम्ही एफर्ट घातला होतं तसं होऊन आम्ही मस्त संतोषाने खुशीने पिक्चर बघून मस्त एन्जॉय केलं सा तुम्ही आता पुढे सो अशाच सपोर्ट रेतीने तुम्हाला सक्सेस गावान दे म्हणून तसं देवापिलो आम्ही मागता आणि आमचं सहकार हो असता म्हणून सांगाल इष्टी अंत आम्ही बॉम्बेसून आयचं मूवी बघले मस्त लाईक झालं गंमत झालं सेकंड टाइम आला हां मी सेकंड टाइम आला आणि मला आवडलं म्हणून मी हेलो बोललेलं ಬಾಂಬೆ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಆಮಚೆ ಸಂಸಾರ ಇವತ್ತು ಮಂಗಳೂರಲ್ಲಿ ಶೋ ಆಗಿದೆ ಬಹುಶಃ ಹೌಸ್ಫುಲ್ ಆಗಿದೆ ಈ ಥರ ಕೊಂಕಣಿ ಸಿನಿಮಾ ನಮ್ಮ ಒಂದು ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಬಂದಿದೆ ಅದು ಕೂಡ ನಮ್ಮ ಟೀಮಿಂದ ಬಂದಿದ್ದ ಒಂದು ಖುಷಿ ನಮ್ಮಲ್ಲಿದೆ ಒಂದು ಫುಲ್ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಒಂದು ನೋಡುವಂತಹ ಸಿನಿಮಾವನ್ನು ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಅದಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಇಲ್ಲಿ ನೋಡಿದ ಜನಗಳೇ ಸಾಕ್ಷಿ ಅದೇ ರೀತಿ ಈ ಸಿನಿಮಾ ಇನ್ನು ಕಾರ್ಕಳದಲ್ಲಿ ಆಗಲಿ ಅಥವಾ ಮುಂಬೈ ಬೆಳಗಾಂ ಬೆಂಗಳೂರು ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಕಡೆ ಪ್ರದರ್ಶನ ಕಾಣಲಿಕ್ಕಿದೆ ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ನೀವು ಬರಬೇಕು ಇದೊಂದು ಫುಲ್ಲಿ ಟೋಟಲಿ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಸ್ಟೋರಿ ಆಗಿದ್ದು ಯಾರು ಕೂಡ ನೋಡಲು ಆಗೋದಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಲಿಕ್ಕಿಲ್ಲ ಎಲ್ಲರೂ ಕೂತು ಆರಾಮಾಗಿ ನೋಡ್ಬೋದು ಸಿನಿಮಾ ಇದಕ್ಕೆ ತುಂಬ ಜನ ನನ್ನ ಈ ಒಂದು ಯಶಸ್ಸಿಗೆ ನನ್ನ ಟೀಮ್ ಇಡೀ ಕಾರಣ ಇದೆ ಇಡೀ ಟೀಮಿಂದ ಇದೊಂದು ಆಮಚೆ ಸಂಸ್ಥೆ ಇವತ್ತು ಸಾರ್ಥಕ ಆಗಿದೆ ಅಂತ ಹೇಳ್ತೇನೆ ಅದೇ ರೀತಿ ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಆಗುವ ಪ್ರದರ್ಶನಕ್ಕೆ ತಾವೆಲ್ಲರೂ ಬಂದು ಈ ಒಂದು ಸಿನಿಮಾಕ್ಕೆ ಸಹಕಾರ ನಿಮ್ಮ ಒಂದು ಸಪೋರ್ಟ್ ಕೊಡಬೇಕಂತ ಕೇಳ್ತಿದ್ದೇನೆ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ನನ್ನ ಹೆಸರು ಭುವನೇಶ್ ಪ್ರಭು ಅಂತ ಈ ಮೂವಿಯ ಸಿನಿಮಾಟೋಗ್ರಫಿ ಮಾಡಿದ್ದೇನೆ ಆಮಚೆ ಸಂಸಾರ್ ಇವತ್ತು ಭಾರತ್ ಸಿನಿಮಾಸ್ ಮಂಗಳೂರಲ್ಲಿ ರಿಲೀಸ್ ಆಯಿತು ಅದ್ದೂರಿಯಾಗಿ ಎಲ್ಲ ವೀಕ್ಷಕರು ನೋಡಿ ಮೂವಿಯ ಬಗ್ಗೆ ಒಳ್ಳೆಯ ರೆಸ್ಪಾನ್ಸ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ನಾನು ಈ ಒಂದು ಸಿನಿಮಾದಲ್ಲಿ ಮನೆ ಯಜಮಾನನಾಗಿ ಪಾತ್ರವನ್ನು ನಿರ್ವಹಿಸಿದ್ದೇನೆ ಇದರಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಕಲಾವಿದರು ಕೂಡ ನಾಟಕದಲ್ಲಿ ಅಭಿನಯಿಸಿ ಅವರಿಗೆ ಅನುಭವ ಇತ್ತು ಆದರೆ ಸಿನಿಮಾದಲ್ಲಿ ಯಾರೂ ಅಭಿನಯಿಸಿರಲಿಲ್ಲ ಪ್ರಥಮವಾಗಿ ಈ ಒಂದು ನಾಟಕದಲ್ಲಿ ಅವರೆಲ್ಲ ಅಭಿನಯ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಪ್ರಥಮವಾಗಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ ಹಾಗೆ ಇವತ್ತು ಈ ನಮ್ಮ ಭಾರತ್ ಸಿನಿಮಾ ಮಂಗಳೂರು ಇಲ್ಲಿ ಪ್ರಥಮ ಬಾರಿಗೆ ನಮ್ಮ ಈ ಶೋ ಇತ್ತು ಎಲ್ಲರೂ ಫುಲ್ಲಾಗಿ ಹೌಸ್ಫುಲ್ಲಾಗಿತ್ತು ಹಾಗೆ ಬಂದಂಥ ಪ್ರೇಕ್ಷಕರಲ್ಲಿಂದ ತುಂಬ ಪ್ರಶಂಸೆಯ ಸುರಿಮಳೆ ನಮಗೆ ಸಿಕ್ಕಿದ್ದಕ್ಕೆ ನಮಗೆ ತುಂಬ ಸಂತೋಷವಾಗ್ತಾಯಿದೆ ಯಾಕಂದರೆ
ಎಲ್ಲರೂ ನಮಗೆ RSPಯಲ್ಲಿ ಇದು ಪ್ರಥಮ ಭಾಷೆಯ ಪ್ರಥಮ ಚಲನಚಿತ್ರ ಆಗಿದೆ. ಇದರಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಕೃತಿಯನ್ನು ಆಗಲಿ ಯಾವುದೇ ಒಂದು ನಮ್ಮ RSP ಸಮುದಾಯದವರು ಆಚರಿಸುವಂಥ ಎಲ್ಲ ಪದ್ಧತಿಗಳನ್ನು ಇದರಲ್ಲಿ ಸಣ್ಣದಾಗಿ ನಾವೊಂದು ಸಮಾಜಕ್ಕೆ ಪರಿಚಯಿಸಲು ನಮ್ಮ ನಿರ್ದೇಶಕರಾದಂಥ ಸಂದೀಪ್ರವರು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದನ್ನು ಜನಗಳಿಗೆ ಮುಟ್ಲಿಕ್ಕೂ ಸಾರ್ಥಕ ಆಗಿದೆ. ಯಾಕಂದರೆ ಎಲ್ಲ ಜನಗಳು ಇವತ್ತು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಈ ಒಂದು ಸಿನಿಮಾ ನೋಡಿ ನಮಗೆ RSP ಸಮುದಾಯದಲ್ಲಿ ಹಳೆಯ ಪದ್ಧತಿ ಯಾವುದು ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತಿದ್ರು ಅದು ಈಗ ನೀವು ನಮಗೆ ನೆನಪಿಗೆ ತಂದಿದ್ದೀರಿ. ಇನ್ನು ಮುಂದಿನ ಜನಾಂಗ ಕೂಡ ಇದು ತುಂಬ ಮಾದರಿಯಾಗಲಿ ಅಂತೇಳಿ ತುಂಬ ನಮಗೆ ಅದರ ಬಗ್ಗೆ ಹುರಿದುಂಬಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆದ್ದರಿಂದ ಇನ್ನು ಮುಂದೆಯೂ ಕೂಡ ಈ ನಮ್ಮ ಸಿನಿಮಾ ತುಂಬ ಕಡೆ ಪ್ರದರ್ಶನಗೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಬಾಕಿ ಇದೆ. ಸಾಧಾರಣ ಪುತ್ತೂರು, ಸುಳ್ಯ, ಬೆಂಗಳೂರು, ಬೆಳಗಾವಿ, ಬಾಂಬೆ ಹೀಗೆ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಕೂಡ ಇದು ಪ್ರದರ್ಶನಗೊಳ್ಳಿಕ್ಕಿದೆ. ಎಲ್ರಿಗೂ ನಾವು ಹೇಳೋದು ಇಷ್ಟೇ, ನಮ್ಮ ಜಾತಿಗೆ ನೀವು ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡಿ, ಕಲಾವಿದರನ್ನು ಹುರಿದುಂಬಿಸಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ಧನ್ಯವಾದ ಅರ್ಪಿಸ್ತೇನೆ.